अंडो मी घेते ती मी घेते अंडो माहिती मी घेते राजू आणि हे कळशी एक कळशी घे झाला थँक्यू सो मच सर कोणा माका ये ढिंक टाके ढिंक कामाला जाताना काय दिलेलं तेव्हा आता आता हो खाऊ देतो म्हणजे हा खाऊ खाऊ दिलं हो दूध हाडून सांगून विचारलं खाऊ दिलं हा खाजा हा बिस्किटाची पुढे हो तो काय देतो त्या गेलं काय खा बसा आहे कामाक जाऊच्या आधी हो आणि तू घे काहीतरी चलत हा आणि दोघं आपलं हा त्या येतो तो ये 10 तारखेकच येते हा 10 तारखे ये आणि लग्नाक हे गावलं आणि होमाक गावलं 11 तारखे 2 दिवसाची मागून हा राजा 2-3 दिवसाची आणि काहीतरी जय द्या हा सांगवा नको गुड बाय म्हण गुड बाय दे नको बोधा नको समजा येते हा हां जा